नमस्कार. नमस्कार. अ, मी 1 महिना अगोदर तुमच्याकडे आलो होतो. हो, बरोबर. त्यावेळेस तुम्हाला जॉइंट पेनचा त्रास होता, होतं. वाताचा हो, त्रास होता. हो, त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला अमृत ज्यूस दिलं होतं. हो, ठीक आहे. मग अमृत ज्यूस तुम्ही 4 दिवस घेतले. हो, त्याच्यानंतर तुम्ही बेडवरून उठून फिरायला लागले. हो, बरोबर. तुमचा त्रास कमी झाला. कमी झालं. ठीक आहे. पण त्यावेळेस तुमचं वजन किती होतं? माझं 108 किलो. 108 किलो. हां. ठीक आहे. तुम्हाला वाटलं नाही का माझं वजन कमी होईल म्हणून? म्हणजे वाटलं नव्हतं. हां, पण ज्यावेळेस मी मग वजन वेट केलं, हां. त्यावेळेस माझं 18 किलो कमी भरलं. मग आपलं औषध तुम्ही किती दिवस घेतले होते? औषधे काय 1 महिना घेतलं फक्त. 1 महिना घेतल्यानंतर हां. तुम्ही असं वाटलं का तुम्हाला माझं वजन काहीतरी कमी झालं हो, वाटलं ना. म्हणून तुम्ही चेक केलं. हो, ठीक आहे. तर ज्यावेळेस 108 किलो वजन होतं, हां. 1 महिना कंटिन्यू औषध घेतले तुम्ही हां. तुमच्या प्रॉब्लेमसाठी, जॉईंट्स पेनसाठी, वातसाठी. हो. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं शरीर हलकं वाटायला लागलं, तुम्हाला असं वाटलं का मी वजन चेक करून पाहू बा. हो. मग तुम्ही चेक केलं तर किती भरलं तुमचं वजन? माझं 90 किलो. म्हणजे जवळपास 1 महिन्यामध्ये 90 किलो. 18 किलो वेट घसरलं माझं. 18 किलो वेट उतरलं. हो. म्हणजे मिरॅकल गोष्ट आहे. कारण मॅजिक आहे. आजपर्यंत 1 महिन्यामध्ये 18 किलो वजन उतरलं असं कधी झालं नाही. कारण मी पण वेट लॉससाठी औषध दिलेलं आहे माझं. बरोबर. पण 7 ते 8 किलोच्या वर हां. वजन घटलं नाही. पण तुमचा पहिला रिझल्ट आहे का 1 महिन्यामध्ये 18 किलो. 108 किलोचं वजन 90 किलो 90 किलोवर आलं. म्हणजे 18 किलो वजन घटलं. घटलं. खूप बढिया, जबरदस्त. आणि आपलं जे औषध आहे, हो, जे अमृत ज्यूस आहे, हो, हे आपलं अमृत ज्यूस हे आपलं जे अमृत ज्यूस आहे, हो. हे वजन घटवण्याचंच काम नाही, तर तुमच्या हाईटनुसार तुम्हाला जेवढं वजन पाहिजे तेवढं. त्या वजनाच्या तुमच्या हाईटनुसार जर तुमचं वजन कमी असेल तर वजन वाढवण्याचं काम करते. हां. आणि तुमच्या हाईटनुसार जर तुमचं वजन जास्त असेल तर कमी करण्याचं काम करते. आणि वजन जे जास्त आहे ते कमी करण्याचं काम करते हे आपण बोलत होतो. हां. पण आज तुम्ही सिद्ध करून दाखवलेलं आहे का आपल्या औषधीमुळे बरोबर. हां, बरोबर. कितीही वजन असेल तरी हे वजन घटवण्याचं काम करते. करते. आणि तुम्हाला आता किती पर्सेंट यकीन आलं का आपला वेट अजून कमी होईल? मला तर पूर्ण 100% म्हणजे असं यकीन आलं का आपलं 10-15 किलो वेट कमी होऊ शकते. पक्का. पक्का बिलकुल. म्हणजे तुम्हाला आता हलकं वाटत आहे. बिलकुल. ठीक आहे. हां. आणि तुमचा जॉईंटचा त्रास पण कमी आहे. कमी आहे. हां. चला, ओके ओके, धन्यवाद. आणि खूप चांगली गोष्ट आहे ठीक आहे. का आम्ही आमच्या या अमृत ज्यूसच्या मार्फत हां. जे काही तुमच्यासारखे लोक आहे हां. त्यांचं आरोग्य आम्ही चांगलं करत आहोत, बरोबर. याचं आम्हाला भूषण आहे. ठीक आहे. आणि तुम्ही सांगत होते मागं की मी तर चांगला झालोच, पण या माध्यमातून असे भरपूर काही लोक आहे आहेत पेशंट. का त्यांचं पण आरोग्य चांगलं झालं पाहिजे. बरोबर. आणि मी लोकांना सांगणार. हां. ठीक आहे. आणि तुम्ही पण लोकांना सांगितले आहे. हां. त्यांचे त्यांचे कॉल पण आम्ही केलेले आहे. हां. ठीक आहे. हां. आणि इथून ज्या पद्धतीने तुमचं आरोग्य चांगलं होत आहे ठीक आहे. त्या पद्धतीने आपल्या लोकांचे आरोग्य चांगले चांगले करायचे झाले आहे. पाहिजे. आणि तुम्ही आमच्यासोबत हां. या मिशनमध्ये हां. काम चालू केलं हां. आणि काम कंटिन्यू करणार. हां. हां, हो. चला, ओके, धन्यवाद.